तुम्ही उडता ही फिरू इन हवाओं. हे कशासाठी भात डिनर. चला बघा इथे आता होमस्टेमध्ये बड्डे सेलिब्रेशन, ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन सर्व आम्ही करतो. लिंबावर पण शिम माती झोपून जाऊ ती सगळी. पालवी फुटते बघ त्याला आता. ते पाणी घालायचं आमचं दर 2 दिवसांनी घालायला लागतं. होय बुबू 1 बाल्टी पितात पाणी दिवसभर. झाडं म्हणजे बोलतात ना मेहनत आहे. होय पण घर बांधल्यापासून किती 2 होमस्टेला 2 वर्ष, घराला 3-3.5 वर्ष होय कंटिन्यू पाणी देतोय म्हणून हे इकडे आहे. बरोबर. माणसं आहे तर इकडे झाडांनी सर्व आहे. हे कोणता नवीन पाखरू आला आपल्याकडे. कुठे आहे ते नवीन पाखरू. हे आमची टोपी. ते नाही ती छोटी कोण आहे चिमणी पकडणारी. ही ना शुभमची पोरगी. हा आपल्या गेस्टला जे फिरवायला नेतात ना त्यांची पोरगी ती. चिऊ मम्मी दमली वाटतो. मम्मी दमली. चला या आता गिफ्ट ओपन करूया आपण. गिफ्ट ओपन या त्यांना खेळू दे. गिफ्ट्स आलेले आहेत. गिफ्ट्स इथे बघा गिफ्ट्स आलेले आहेत. मम्मी हे गिफ्ट ओपन करायला आहे. चला तिथे गेस्ट आले होते ना त्यांनी सर्व गिफ्ट दिले आहेत तर ते काय काय दिले ते दाखव जरा आम्हाला. आणि सोबतच हे सुद्धा गिफ्ट आहे. मिठाईचा बॉक्स आहे. हां मिठाईचा बॉक्स आहे. अर्धा बी संपवून दिलेला आहे. वरती आले होते ना गेस्ट आपले त्यांनी ती कोणता फ्लेवर आहे काजल ते. खोबरा नारियल सारखा आहे ना. गुलकंद फ्लेवर आहे. गुलकंद फ्लेवर आहे. हां मिठाई एकदम चांगली आहे. बाहेर मुलांना देऊया जराशी ना. चला ब्रेक. चॉकलेट टाइम. चॉकलेट हे तू खाऊन बघ पहिला. खाते का बघ. हिला पण दे छोटीला. दे ती पूर्ण दे तिला ती. हे तुला घे थोडेसे दे. हे घ्या तुम्हाला घ्या. हे मोठं घ्या तुम्हाला. ही खाऊन बघा कोणती फ्लेवर आहे सांगा. गुलकंद सारखा लागतोय तुझं है ना. चला तू खाल्लंस. तिला दिलं. हे घ्या अजून एक घ्या. दे तिला पण थोडं तिला. हां चला खेळा. इथे मिठाई आम्हाला दिलेली आहे बघा. आणि कोणी दिलं. हे आपले आता गेस्ट आलेले आहेत. हां हे काय आहे स्पेशल सॉफ्ट पिस्ता तिलवडी. वा नवीन काहीतरी तिलवडी. एकदम तिलवडी भाकरवडी. हा ही भरपूर काजल कुरकुरीत असते. आहे या ब्रँडनी नवीन काढल्या हे पद्धत. ही लय कुरकुरीत असते. आणि एक आम्ही दिलं पण ते एक संपवलं पण. ते एवढंच नाही आहे ते मोठं आहे. 2 पुढे काढले वाटतं. 2 आणि सोबतच दिलेलं आम्हाला राजगिरा गुडदाणी स्पेशल. एवढं खाऊ दिल्याबद्दल धन्यवाद. ते खाऊ काजल बघ कसे काने डोळ्याने बघते. हे मम्मी बघणार. हे मम्मीसाठी मागवलेलं आहे. मम्मीने आता साड्या नेसणं सोडून दिलेलं आहे म्हणून आता कापड आता वेगवेगळे कापड आता मम्मीशी घालते. हे का ओढणी मागवलेली आहे. नाही अरे वा फुल पाखरू.
ते काय ना छान किती हे का आलं जुनं मागवलं की काय? नाही तो शेड तसा आहे. वा नवीन हे का हे Round type. चला Round type आहे ते. चला लग्नात घालण्यासाठी मम्मीची सोय झालेली आहे. नाही नाही घरी घालायला डेली वेअरला. हे सैल आहे ना हा. हे बघ. नाही तुझं पोट छोटं आहे आम्ही होणार ते तुला. नाही पोट मोठं आहे ना, हा हे घेरदार आहे ना. Fair आहे. हा हे कोणी दिला मला? Tiny. ताईनी. ताईने मागवला. ताईनी मागवला. आणि पैसे कोणी दिले? आम्ही पप्पूनी. नेहमीप्रमाणे. नेहमीप्रमाणे. अजून काय गिफ्ट आहेत का ओपन करायचे? ताई मला जे पाहिजे ना ते ताई मला मागवते. ऑर्डर करते. ऑर्डर करून आणि पप्पू पैसे देतो. बाहेर का झालो इकडे? तिकडून पकड. पकडून दाखव बघूया, पकडून दाखव घे. रेडी 3, 2, 1 अरे शिव घोडा कसा करतो? घोडा तर छोटा घोडा. चला चला जायचं ना आपल्याला. चला जाऊया. आता खाऊ साठवा कार्यक्रम इकडे करणार आहे मम्मी. आता खाऊ साठवा ताईला न्यायला. आता आम्ही जातोय मुंबईला. आम्ही मुंबईला आता जातो ताईला भेटायला. आणि सर्व खाऊ जेवढं साठणार ना जायपर्यंत तेवढा खाणार आहे का हे सर्व? तेवढं ताईला. आपण गाडीतच संपणार ते आता. होय. जाता जाता गाडीतच संपणार. चला काजल जाऊया का? आमची काजल बघा इकडे ड्रॅगन फ्रूट खाते. असे तुम्ही पण फळं आणून ठेवा. ॲपल आणून ठेवलेत बघा मी. ड्रॅगन फ्रूट आणून ठेवले, केळी आहेत. आणि इकडे असे मेथीचे लाडू बनवलेले असतात, बाकी ड्रायफ्रूटचे लाडू बनवले असतात. हे आम्ही असे मध्ये मध्ये खातो बघा. असं सर्व ठेवायचं. चला आता चिव पकडणार आहे. चिव ही लंगडी खेळते आणि धावते मधीच. ठीक आहे तुम्ही सर्व उभे राहा, मी लंगडीमध्ये पकडू तुम्हाला. काय पण आला परत पकड का इकडे चौघात इथे. रेडी राईट पायावर लंगडी घालतो मी. कोणताही घाल. तेच तर. ए बुबू बा बुबू. आलू बघता कशी. नाही मी नाही, मला लंगडी नको. वहिनीचा एक पाय पहिला अर्धा व्हायचा. अरे बाबू तू असं असाल ना, कालू तिकडनं धावून आली की झालं काय तुला. हे बघा आमची कालू बिस्किट खाते. कालू खा बिस्किट. ये इकडे. एका राऊंड मध्ये कोणच जाऊ नाही शकला इकडे तिकडे. असं केलं की ये बाबू इकडे. जात बाहेर जा, त्याला खेळू दे. इकडे उभं राहा, इकडे उभं राहा.
कोण लंगडी घालते? तू सगळ्यांना आउट कर. थांबा तिला पकडू दे. हा ही पकडू दे. चल चिव रेडी 3, 2, 1 हा. ए लंगडी ए याला काय आता हट. काकी आउट झाली. काकी आउट. काव्या आता काव्या. अरे बापरे हे आमचे कालू वालू कुठे आहे? बघ कालूला काय झालं बिस्किट संपली. एक काव नंतर घेऊन या तिला. आता मम्मीला काय सोपं आहे. चला आता काऊची मम्मी. काऊ तुझी मम्मी गेली तुला सोडून आता. माझी ना तिची चिऊ चिवची चला स्प्रे मारलं. आणि इथे कोण आहे? ये बर्थडे बॉय तुला स्प्रे मारूया. ये परफ्यूम बाबू ये. आमचे ऑर्गनायझर मी लावलंय. मारलं. तर आता तुम्हाला बाहेर म्युझिकचा आवाज येत असेल. त्याचं कुठे झाकण कुठे गेला? आणि हे सुद्धा सांगायचं आहे हे सुद्धा आम्हाला गिफ्ट दिलं होतं आमच्या सबस्क्रायबरांनी. तर आम्ही बघा किती आवडीने सर्व वापरतो. आता जो मुलगा आला होता आपले गेस्ट आहेत त्यांनी 3 दिवस आपल्याकडे बुकिंग घेतली. आज 3ऱ्या दिवशी त्याचा बर्थडे आहे. आम्ही बाहेर सर्व सेटअप केलेला आहे तुम्ही बघा. गोल्डन सिल्वरमध्ये पण वरती सुद्धा बर्थडे होऊ शकतो आणि खाली. बाबू तुला आवडलं बाहेरचं केलेलं? तुझं नाव नक्ष ना? नक्ष. तू कितवीला आहे? छोट्या शिशूला. हा 1st स्टँडर्डला आहे. आता पुढच्या वेळी तू कितवीला जाणार? 4th स्टँडर्डला. सेकंडला जाणार. वा सही जवाब. चला चला बर्थडेचा सेटअप दाखवा तुमचा. बर्थडेचा सेटअप जरा गाणी पॉज करूया. अजून कोण यायचं आहे? काव्या यायचं आहे. हां चला बघा इथे आता होमस्टेमध्ये बर्थडे सेलिब्रेशन ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन सर्व आम्ही करतो. बर्थडे बॉयचं नाव काय आहे? नक्ष. नक्ष ये पुढे केकच्या समोर आणि त्याच्या अवतीभोवती जावा तुम्ही छोटी जण. येस मी आज फोटो बिटो सर्व काढतो. यात आई वडिलांनी पण तिथेच उभे राहू. या असं पुढे लावायचं त्याला. असं आहे पुढे नाही लावायला का? बर्थडेचा केक तेव्हाच खायला मिळणार जेव्हा आमच्या इकडे हे असं घातलं तर. नाहीतर मग नाही मिळणार केक खायला. चष्मा आणि टोपी घालायलाच पाहिजे. तुम्ही पण इकडे बघा तिघांनी. काकी उभी राहा जवळ. 3, 2, 1 येस. हां आता तुम्ही तिघा इकडे बघा. इकडे बघा 3 इकडे बघ चिव काऊ. 3, 2, 1 येस. तुम्ही पण ओवाळा. सर्वांनी ओवाळा. इकडे बघा 3, 2 या सर्वांनी एक एक करून ओवाळा. या बोल आता तुझी विश मागे. आज मी पहिलीला आहे. पुढच्या वर्षी मी 4thला जाणार डायरेक्ट. काय हां बोलेन मामाला नाही टिक्का लावला है ना. घ्या
बेड है बेड. येस तुझ्यासाठी येते अच्छा काय आधी प्राईम मिनिस्टर शार्पनर आणि प्लस इधर आ. हा माहिती आहे मला माझ्या फ्रेंड्स कडे आहे नाही आता तुझ्याकडे पण इकडे आहे. तांदूळ बघ प्राईम मिनिस्टर होणार तू. माझ्या फ्रेंड कडे आहे अरे मी खाल्लं थोडं त्याला नकोय थोडं खा. मग तू केक पण नाही खाणार ना आता? आगे आओ प्राईम मिनिस्टर. तू केक पण नाही खाणार ना मग आता? बघा केक पण नाही खाणार ना नक्षी? नाही मी खाणार आहे ये केक. ले, इधर आ. थोडा खाना अरे म्हणतो. नाही, थोडा प्राईम मिनिस्टर खायचंय ना. हा. ठीक आहे. गॉड ब्लेस यू. मग काय नक्ष सरकार नंतर, मोदी सरकार नंतर. तो बोला मला प्राईम मिनिस्टर व्हायचंय. हा काय? विचारलं मी. हा. अरे वा, अशी विश पकडायची. घे तुझ्यासाठी आहे, घे चला आता गाणी प्ले करून मग सर्व हॅपी बर्थडे बोलूया. 3 फुल वॉइस में 3 ये त्याला केक कटिंगला दे. 3 2 काप. हे कोणाचं आहे? हे त्याला आणलंय. दे त्याला गिफ्ट. थँक्यू लास्टला डिव्हिजन काय विषय आहे? की माझ्याकडे एक मोठी कार असेल वा वा, असेल असेल, लवकर असेल. आवडता सुप्रा हा वा घेऊन आहे ना शुभांगी की होमस्टे मध्ये यायचं हा. आहे. उद्याच पप्पाला घेऊन जा. म्हणजे खरं होणार आहे त्याचा सर्व. आणतो घे, हे पहिले देतात ना. तो फ्रीज मध्ये होता ना तो बघा असं या तुमच्यासाठी पण हॅपी बर्थडे करू आम्ही. आपल्याकडे काय चमचे सर्व प्लेट्स बीट सर्व रेडीच असतात बघा. बघा हे कॅरिओके होतोय, कॅरिओके. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे. करार हो के दामन थामलूं मैं किसका. वा, आतापासून रोज बर्थडेला हेच गाणार आहेत आपल्याकडे. मस्त आवाज. ते मॅच झाला, मला वाटलं ते रेकॉर्डेड वाटत होतं ते ऐकायला. नया प्यार है नया इंतजार, पहला नशा पहला खुमार. पहला खाना फिर है गाना. काय ठेवते भात. चला बाहेर कॅरिओके सुरू आहे असं. पण कॅरिओके आम्ही तेव्हाच वाजवू देणार जेव्हा बड्डे असणार, बरोबर आहे ना? नाहीतर इकडची बड्डे सेलिब्रेशन करायला सर्व मजा करायला, बरोबर आहे ना? उडता ही फिरू इन हवाओं. हे कशासाठी भात? डिनर मध्ये चपाती भात बटाटा आहे ना, एवढंच आहे ना? ह्यांचाच डिनर आहे ना? आता वाजले बघा 8 वाजले. अकेले हम भी अकेले मजा आ रहा है. चला, आवडला गाणं? एकदम सिंगर कसे गातात मस्त एकदम कसे. नाही, खरंच तुम्ही गायचंय ना सगळे? हा, 1000 रुपये काढा. आता 10,000 रुपये नाही, 1000. आम्ही बोलणार ते गाणं. आता रेट वाढला आमचा इकडे. आता सिंगर चांगले असेल की 1000 रुपये घेतात. हा, बोललास तू. दिल खीले और जीने को क्या चाहिए, ना हो तो दास तेरे पास पास मैं रहूंगा जिंदगी भर. बघा कधी कधी काय असतं, कोणाकोणाच्या हातातलं माईक ना परत गायला बोलवायला लागतं ना. कोणाकोणाचं असं वाटतं की माईकच घेऊन टाकू, कॅरिओके कोणी करायला लागला की. हा, तर तसे भरपूर म्हणजे तुम्हाला रिक्वेस्ट आली म्हणजे तुमचं गाणं चांगलं आहे आणि आम्ही माईक मागितलं म्हणजे समजून जा. हो, चांगलं आहे. आता तुम्ही ट्राय करता का? एक कोंबडी पळाली. एक ट्राय करा, एक ट्राय करा. करा. आले कमी नाही आई समोर. थांबा.
पास्ता सॉस, घावण्याची चटणी आणि घावणे हे तिन्ही खाल्ले की ना चांगलं वाटतं. पिझ्झा सारखं वाटतं खायला. हे पिझ्झा पास्ता सॉस आहे इकडे. नवीन कॉम्बिनेशन बघितलं. अगदीच हे खायला कोणाला साधं वाटत असेल तर ह्याच्याबरोबर खायचं. आणखीन एक वस्तू वाढली हे आपल्यासाठी, गॅससाठी नाही. बघा त्यासाठी.